नमस्कार. तिळाच्या करंज्या करण्यासाठी मी मैदा चाळून घेत आहे. मैदा चाळून झाला आहे. त्याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकलं आहे व तूप गरम करून ह्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मळून घेत आहे. व्यवस्थित मळल्यामुळे याच्यामध्ये गाठी राहत नसतात. मैदा मळण्यासाठी थोडं थोडं करून दूध घालून मैदा मळून घेत आहे. दूध गार घेतलेलं आहे. तापवलेलं पण थंड झालेलं दूध याच्यामध्ये टाकून मळून घेत आहे मैदा. मैदा मळून झाला आहे. मैदा झाकून ठेवला आहे. कढई गॅसवर ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी तीळ टाकून भाजून घेत आहे. तीळ कमी गॅसवर मंद आचेवर भाजून घेत आहे. गॅस बंद केला आहे व गरम आहे तरी मी हलवून घेत आहे कारण जळू नये म्हणून. तीळ थंड झाले आहेत. आता मिक्सरमध्ये बारीक करून जाडसर बारीक करायचे व याच्यात जेवढं तीळ घेतले आहे तेवढा गूळ घेऊन व्यवस्थित थोडे जाड बारीक करून घ्यायचं. विलायचीची पावडर टाकली आहे. आता पीठ परत एकदा मळून घेतले आहे. आता याची लाटी करून याच्या करंज्या करून घेत आहे. करंजीचा साचा न वापरता करंज्या करीत आहे. अशा प्रकारे कडा दाबून घेतला आहे कारण तळताना फुटू नये म्हणून. पिठाची पुरी लाटताना पातळ लाटावी. पातळ लाटल्यामुळे कडक लागत नाही व जास्त जाडही लागत नसतं खाताना पिठावानी. अशा प्रकारे सर्व करंज्या करून झाल्या आहेत. गरम करण्यास तेल ठेवले आहे. तेल तापलं की पाण्यासाठी एक पिठाचा बारीकसा गोळा टाकून पाहिला आहे. तेल तापलं आहे. करंज्या टाकल्या आहेत व आता गॅस मंद करून करंज्या तळून घेत आहे. बारीक गॅसवर करंज्या तळून घेतल्या आहे. अशा प्रकारे सर्व करंज्या तळून घेत आहे. सर्व करंज्या तळून झाल्या आहेत. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. करंजी एक फोडून पाहत आहे. हवरीची किंवा तिळाची करंजी खूप छान लागत असते. धन्यवाद.